समूहाच पाटकर वर्दे कॉलेज कुडाळ. आर कोर्सेस: BSc in Hospitality Studies, Diploma in Hotel Management, Craft course in Cookery, Bakery and Confectionery, Craft course in Food and Beverage Service and Accommodation Management, and Masters in Tourism and Travels Management. Our achievement: A+ grade by NAC and 100% placement guarantee. Our campus: Health Retreat Resort, समर्थ सृष्टी नगर, कुडाळ वेंगुर्ला रोड, पिंगोळी, कुडाळ 416528. ऑफिस ॲड्रेस: कुडाळ सावंतवाडी रोड, अपोजिट SRM कॉलेज, कुडाळ. कॉन्टॅक्ट नंबर 023-6222-1682 और 9764809669. कोल्हापूरला प्रवाशांना सोडून परत येत असताना कणकवली येथील टेम्पो ट्रॅव्हलर नंबर MH04G8915चा फोंडाघाट दाजीपूर खिंडीपासून पहिल्याच वळणावर धुक्यामुळे अंदाज न आल्यानं वरील रस्त्यावरून खालील रस्त्यावर कोसळून भीषण अपघात घडलाय. सदर अपघात साधारण 2:30च्या दरम्यान घडला असून सुदैवानं ड्रायव्हर वगळता गाडीमध्ये कोणी प्रवाशी नसल्यानं गाडीचं मोठ्या प्रमाणावर झालेलं नुकसान वगळता कोणासही दुखापत झालेली नाहीये. याबाबत अधिक माहिती अशी की कणकवली येथील कृष्णा विठ्ठल मालडकर यांच्या मालकीची टेम्पो ट्रॅव्हलर व ड्रायव्हर दिनांक 2 जुलैला बाहेरून आलेल्या प्रवाशांना घेऊन जिल्हा भ्रमंती झाल्यावर कोल्हापूर येथे सोडण्यासाठी गेला होता. मात्र कोल्हापूरवरून कणकवली ठिकाणी परत येत असताना घाटामध्ये भयंकर धुकं असल्यानं रात्री 2:30च्या सुमारास दाजीपूर खिंड पार करून जिल्हा हद्दीत आल्यावर पहिल्याच वळणाआधी टेम्पो ट्रॅव्हलर डाव्या बाजूस वळला जाऊन खालील रस्त्यावर कोसळला. सुदैवानं गाडीमध्ये कोणी प्रवाशी नसल्यानं ड्रायव्हरला झालेली किरकोळ दुखापत वगळता गाडीचं मात्र अतोनात नुकसान झालंय. याबाबत पोलीस स्थानकात अद्यापही कोणतीही नोंद झालेली नाहीये. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.